जसं कर्नाटकाच्या सरकारचं महाराष्ट्रातल्या गावावर लक्ष आहे, तसंच यूपीच्या सरकारचं महाराष्ट्रामध्ये आणि खास करून मुंबई असणाऱ्या फिल्म सिटीमध्ये जिथं 10 लाखपेक्षा जास्त लोक आज कामाला आहे त्याच्यावर लक्ष आहे. खरं तर प्रत्येक मुख्यमंत्र्याली त्यांच्या परीने त्यांच्या राज्यामध्ये बिझनेस यावेत यासाठी प्रयत्न केलेच पाहिजे. योगी आदित्यनाथ जे मुख्यमंत्री आहेत यूपीचे, ते काल मुंबईमध्ये त्या ठिकाणी आले, ते प्रयत्न करत आहेत. चांगली गोष्ट आहे त्यांच्या राज्यासाठी. पण एक गोष्ट आहे की इथं येऊन महाराष्ट्राची बदनामी कोणी त्या ठिकाणी करू नये माहिती. पण एक आहे, ते इंडस्ट्रीजशी चर्चा करण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत. जसं कर्नाटकाच्या सरकारचं महाराष्ट्रातल्या गावावर लक्ष आहे, तसंच यूपीच्या सरकारचं महाराष्ट्रामध्ये आणि खास करून मुंबई असणाऱ्या फिल्म सिटीमध्ये जिथं 10 लाखपेक्षा जास्त लोक आज कामाला आहेत त्याच्यावर लक्ष आहे. महाराष्ट्राच्या आजच्या सरकारला मी विनंती करतो की आपण डोळे झाक करू नका, याच्यावर लक्ष ठेवा. नाहीतर जसा फॉक्सकॉन आपल्या नाका खालून गुजरातला गुजरातच्या इलेक्शनसाठी त्या ठिकाणी गेला, तसं फिल्म सिटी जाऊ नये. या बाबतीची दक्षता त्या ठिकाणी करावी. डावोसला आपले मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री जे चाललेले आहेत त्यांनासुद्धा विनंती करतो की इथं जो महाराष्ट्रामध्ये असणारा बेरोजगार आहे, जे युवा आहे, ते वाट बघत आहे. ज्या पद्धतीने रोड शो इथं योगींनी केला, तसाच रोड शो त्या ठिकाणी करावा. आणि जास्तीत जास्त प्रोजेक्ट पेपरवर नाही, खऱ्या अर्थाने या ठिकाणी आपल्या महाराष्ट्रात यावे यासाठी प्रयत्न करावेत.